नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण द गोल्डन चेनचा इंग्लिश वर्कशॉप बघणार आहोत। तर चला व्हिडिओला सुरुवात करूया। इंग्लिश वर्कशॉप क्वेश्चन 1, राइट द नेम ऑफ युअर क्लोजेस्ट ट्रू फ्रेंड्स व्हर्टिकली अँड प्रिपेअर ॲन ॲक्रोस्टिक यूजिंग एव्हरी लेटर इन द नेम। म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा जो जवळचा मित्र असेल त्यांच्या नावाचं एक उभे ॲक्रोस्टिक बनवायचे आहेत। तर ॲक्रोस्टिक कशा प्रकारे बनवायचं तर ते आपण आता इथं बघणार आहोत। ठीक आहे, तर बघा, आन्सर रितेश। समजा मी रितेश इथं मित्राचं नाव लिहिलेलं आहे। तर आर म्हणजे फर्स्ट लेटरने रिलायबल, सेकंड लेटर आय इन्स्पायरिंग, थर्डने टीने ट्रस्टवर्थी, ईने इनकरेजिंग, यस म्हणजे सपोर्टिव्ह आणि एच म्हणजे हार्डवर्कर। अशा प्रकारे जे पॉझिटिव्ह क्वालिटीज आहे मित्रांच्या त्या क्वालिटीज त्यांच्या नावातील अक्षरांनुसार स्टार्ट करायच्या आहेत। ठीक आहे, याला म्हणतात ॲक्रोस्टिक। चला पुढे बघूया। नेक्स्ट सेकंड क्वेश्चन, टिक द करेक्ट बिफोर द करेक्ट स्टेटमेंट। म्हणजे जे वाक्य बरोबर असेल त्याच्या समोर बरोबरची खूण आपल्याला करायची आहे। फर्स्ट, टाइम कॅन डिस्ट्रॉय द ब्युटी ऑफ फ्रेंडशिप। म्हणजे मैत्री म्हणजे वेळ जो आहे तो मैत्रीमधली जी सुंदरता आहे ती हिरावून घेतो। तर हे चुकीचं आहे, म्हणून इथं राईट हे स्टेटमेंट चुकीचं आहे, म्हणून आपण इथं राईट खून करणार नाही आहे। नंतर बघा सेकंड, फ्रेंडशिप कॅन नॉट बी बॉट ऑर सोल्ड। म्हणजे मैत्री जी आहे ती विकली किंवा खरेदी केली जात नाही। तर हे राईट आहे, म्हणून आपण यापुढे राईटचं साईन केलेलं आहे। सी, फ्रेंडशिप बाइंड्स द हँड्स टुगेदर। म्हणजे मैत्री काय करते तर एकमेकांचे हात एकमेकांमध्ये बांधले जातात, तसं नाही आहे। तर हँड्सनी टुगेदर बांधतात तर काय बांधतं, हार्ट्स। ठीक आहे, म्हणून हे चुकीचं वाक्य आहे, म्हणून आपण इथं राईट नाही करणार आहोत। ठीक आहे, पुढे, फ्रेंडशिप इज लाईक अ रिअल रेअर अँड प्रेशियस जेवेल। म्हणजे मैत्री जी आहे ती खरोखर एका दुर्मिळ आणि मौल्यवान दागिन्याप्रमाणे। तर हे राईट आहे, म्हणून आपण इथं राईट खून केलेली आहे। नंतर बघा ई, फ्रेंडशिप हॅज मोर व्हॅल्यू दॅन गोल्ड। म्हणजे मैत्रीला सोन्यापेक्षा जास्त किंमत आहे। तर राईट हे स्टेटमेंट राईट आहे, म्हणून आपण राईट अशी खून केलेली आहे। क्वेश्चन 3, रीड द पोयम अँड कम्प्लीट द वेब। म्हणजे कविता वाचायची आणि आपल्याला जी वेब डायग्राम दिलेली ती पूर्ण करायची आहे। आन्सर बघूया आपण। बघा, तुमच्या बुकमध्ये इथं अशा प्रकारे तुम्हाला दिलेली आहे, तर मी इथं आन्सर लिहून दिलेले आहेत तुम्हाला। ठीक आहे, फ्रेंडशिप इज कम्पेअर्ड टू म्हणजे मैत्रीची तुलना कोणाकोणाशी केलेली आहे तर पहिला गोल्डन चेन म्हणजे सोन्याच्या साखळीशी, नंतर स्ट्रॉंग ब्लेस्ड टाय म्हणजे मजबूत असा बंध, आशीर्वादाने मजबूत असा बंध, नंतर ब्युटी म्हणजे सुंदरता, वर्थ फार मोर दॅन गोल्ड म्हणजे सोन्यापेक्षा जास्त किमतीची, नंतर आहे प्राइसलेस गिफ्ट म्हणजे अमूल्य अशी भेट, आणि नंतर प्रेशियस ज्वेल म्हणजे एखादी मौल्यवान दागिन्याप्रमाणे। नेक्स्ट क्वेश्चन आहे फोर्थ, से व्हाय फ्रेंडशिप इज कम्पेअर्ड टू द फॉलोइंग। म्हणजे खालील गोष्टींची मैत्रीची तुलना का केली गेलेली आहे। फर्स्ट, अ गोल्डन चेन। आन्सर, बिकॉज लाईक गोल्डन चेन फ्रेंड्स लिंक टुगेदर इन फ्रेंडशिप। नेक्स्ट, बी, अ प्रेशियस ज्वेल म्हणजे अमूल्य असा दागिना। आन्सर, बिकॉज ज्वेल इज वन ऑफ द व्हॅल्युएबल थिंग्स अँड इट्स व्हॅल्यू इनक्रीज्ड इयर बाय इयर लाईक फ्रेंडशिप। नेक्स्ट, प्राइसलेस गिफ्ट म्हणजे अमूल्य अशी भेट। आन्सर, बिकॉज फ्रेंडशिप कॅन बी बॉट ऑर सोल्ड। नेक्स्ट, फिफ्थ नंबरचा क्वेश्चन आहे, रेफर टू द पोयम अँड राईट डाऊन 5 reasons व्हाय फ्रेंडशिप इज द बेस्ट गिफ्ट एनीवन कॅन गिव्ह यू। म्हणजे कवितेच्या उल्लेखाने तुम्हाला अशा 5 कारणे लिहायची आहेत ज्यामुळे मैत्री हे खूपच सुंदर असं भेट आहे आणि ते कोणी पण तुम्हाला देऊ शकते। तर आन्सर लिहूया आपण। फर्स्ट रिझन, इट ग्रोज मोर प्रेशियस ॲज इयर पासेस। सेकंड, इट इज रिच विथ हॅपी मेमोरीज अँड फॉन्ड रिकलेक्शन्स। थर्ड, it is clasped
टुगेदर फर्मली. फोर्थ, इट कांट बी बॉट और सोल्ड. फिफ्थ, टाइम कांट डिस्ट्रॉय इट्स ब्युटी. नेक्स्ट क्वेश्चन, राईट द वर्ड्स दॅट गो विथ द फॉलोविंग. म्हणजे असे शब्द लिहायचे ते खालील शब्दांसोबत येतात. जसं जेवेलच्या आधी आलेला आहे प्रेशियस, हार्टच्या आधी आहे काइंड्रेड, मेमोरीच्या आधी आलेला आहे हॅपी, गिफ्टच्या आधी आलेला आहे प्राइसलेस, टाईच्या अगोदर आलेला आहे ब्लेस्ड आणि फ्रेंड्सच्या अगोदर आलेला आहे अंडरस्टँडिंग. नंतर क्वेश्चन 7, मॅच द लाईन्स विथ द फिगर ऑफ स्पीच दे कंटेन. म्हणजे जोड्या लावायच्या आहे की त्या कवितेच्या इथं लाईन दिलेल्या आहेत आणि एका साईडला फिगर ऑफ स्पीच आहे, तर त्यांचे उत्तर आपल्याला लिहायचे आहेत. तर बघा, फर्स्ट, फ्रेंडशिप इज अ गोल्डन चेन, तर यामध्ये मेटाफॉर आहे. सेकंड, दॅट कांट बी बॉट ऑर सोल्ड, यामध्ये अँटिथेसिस आहे. थर्ड, अँड लाईक अ रेअर अँड प्रेशियस जेवेल, यामध्ये सिमिली. फोर्थ, फॉर ॲज लॉंग ॲज मेमोरी लिव्ज, इथं आहे ॲलिटरेशन. नंतर बघा इथं फिफ्थ, फॉर फ्रेंडशिप इज अ प्राइसलेस गिफ्ट, तर यामध्ये आहे मेटाफोर. ठीक आहे. नंतर बघा नेक्स्ट, हे झालेलं आहे आपलं. ठीक आहे. नंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, फर्स्ट इथं आपल्याला बघा ॲन एव्हरग्रीन फॉरेस्ट. ठीक आहे. तर एव्हरग्रीन फॉरेस्टवरती आपल्याला काय करायचं आहे, तर बघा इथं 8 नंबरचा क्वेश्चन आहे, थिंक ऑन युअर वर्ड अँड से व्हाय ट्रू फ्रेंडशिप कॅन बी कम्पेअर टू द फॉलोइंग. म्हणजे मैत्री तुलना या गोष्टींची काय केली. पहिला आहे एव्हरग्रीन फॉरेस्ट, त्याचा आन्सर आहे फ्रेंडशिप इज अन एव्हरग्रीन ट्री इन द गार्डन ऑफ लाईफ. फ्रेंडशिप इज अ रिलेशनशिप व्हेअर वी नीड नो वर्ड्स टू टॉक, नो लाऊड लाफ्टर टू शो अवर हॅपीनेस अँड नो टीयर्स इन अवर आईज टू शो अवर सॅडनेस. It understands everything without saying a single word. An evergreen tree always gives us shadow in all seasons. In the same way, our friendship directly us in all situations. The evergreen forest doesn't demand anything in return. People always praise evergreen forest, and such friendship is also praised by everyone. Next, सेकंड आहे ॲन एव्हर फ्लोईंग रिव्हर, म्हणजे नेहमी वाहणारी नदी. आन्सर आहे ॲन एव्हर फ्लोईंग रिव्हर फिल्स एव्हरी होल अँड पीट ऑन इट्स वे ऑफ फ्लोईंग. फ्रेंडशिप टू कवर्स ऑल लॅकिंग इन अवर लाईफ. व्हेरेवर द रिव्हर फ्लोज इट मेक्स द सराउंडिंग्स ग्रीन अँड जॉयफुल. इन द सेम वे, व्हेनेवर आवर फ्रेंडशिप रिलेट्स टू आवर लाईफ makes it evergreen and enjoyable. The ever-flowing river doesn't stop anywhere. It overcomes all the obstacles and finds its way. Make the surrounding beautiful. On the other hand, true friendship never end up, even if obstacles and misunderstanding try to break it. The life of an ever-flowing river has no end. Also, true friendship has no end at all. नेक्स्ट आहे थर्ड, अ रेनबो आफ्टर हेवी रेन्स, म्हणजे खूप पाऊस पडल्यानंतरचा इंद्रधनुष्य. आफ्टर हेवी रेन्स वी फाइंड अ ब्युटिफुल अँड कलरफुल रेनबो इन द स्काय. फ्रेंडशिप इज नथिंग बट अ कलरफुल अँड ब्युटिफुल रेनबो इन अवर लाईफ. व्हेनेवर वी थिंक अबाउट फ्रेंड्स, it brings a smile to our face. That is the real strength of friendship. Heavy rains stands for nervousness or difficulties in our life. Friends like a rainbow bring color and makes us happy. Question 9. Think and develop a story that leads to the conclusion a friend is need in a friend indeed. तर इथं तुम्हाला एक पॅरेग्राफ लिहायचा आहे, स्टोरी लिहायची आहे. बघा इथं स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे स्टोरी. ठीक आहे. तर स्टोरी तुम्ही इथं तुमच्या नोटबुकमध्ये कॉपी करू शकता.
ठीक आहे, तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा व्हिडिओ पॉज करून तुम्ही सर्व ही स्टोरी लिहून घ्या. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.